नमस्कार, मी प्रियंका आपलं स्वागत करते प्रियंकाज रॉयल किचन मध्ये। आज आपण इन्स्टंट असे खूप कमी तेलात होणारे असे व्हेजिटेबल मंचुरियन्स बॉल आपण बनवणार आहोत। तर हे व्हेजिटेबल मंचुरियन्स बॉल कसे बनवायचे ते आपण पाहूया। चला तर साहित्य पाहूया। इथे मी 1 वाटी कापलेला कोबी, अर्धी वाटी कापलेला कांदा, अर्धी वाटी कापलेला शिमला मिरची, 1 वाटी किसलेलं गाजर, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस, 1 मोठा चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे। तुमच्याकडे लाईट सोया सॉस असेल तो घेतला तरी चालेल। यामध्ये तुम्हाला जर आणखी भाज्या वाढवायच्या असतील अजून काही तर तुम्ही त्या टाकू शकता आणि आलं, हिरवी मिरची, लसूण याचाही तुम्ही वापर करू शकता। आता आपण सर्वात प्रथम कोबी घेऊया। हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे कोरडा करून। त्यामध्ये कांदा, शिमला मिर्च, किसलेलं गाजर, यामध्ये आपण टाकणार आहोत मैदा। याचं प्रमाण एकदम कुरकुरीत होण्यासाठी कसं ठेवायचं की जेवढा मैदा आहे तेवढाच आपण कॉर्नफ्लोअर घ्यायचा, म्हणजे आपलं प्रमाण अगदी अचूक येतं। यामध्ये लिंबाचा रस, मीठ पावडर, सर्वात शेवटी सोया सॉस। आता हे हाताने आपण मिक्स करून घेऊया। यामध्ये लगेच पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण ज्या भाज्या असतात भाज्यांना ऑलरेडी पाण्याचा अंश असतो, मॉइश्चर असते, ते रिलीज करतात थोड्या वेळाने। थोडं प्रेस करायचं हाताने आणि याचा असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे। इथे आपला घट्ट असा गोळा बनवून झालेला आहे। अजिबात आपण पाणी वापरलेलं नाहीये। जर गरज लागलीच तर आपण थोडंसं पाणी आपण शिंपडून थोडंसं घेऊन आपण त्याचा गोळा बनवू शकतो। साध्या सिंपल पद्धतीने आपण बनवणार आहोत। चला आता आपण याचे बॉल तयार करून घेऊया। हाताला तेल लावायचं। थोडे प्रेस करायचे। तुम्हाला यात हव्या त्या भाज्या तुम्ही ऍड करू शकता। बीट असेल, लहान मुलं बीट खात नाही, किसलेली काकडी असेल, ज्या हव्या त्या। आता आपण सगळे हे मंचुरियन बॉल बनवून घेऊया। व्हेजिटेबल मंचुरियन बॉल अगदी तयार आहेत बघा। आता आपण हे फ्राय करणार आहोत, तळणार नाही आहोत। तर हे आपण आप्पे पात्रात फ्राय करणार आहोत। एकदम इन्स्टंट असे तयार होणार, पटकन फास्ट मध्ये। चला गॅस ऑन करूया। आप्पे पात्र पूर्ण गरम होऊ द्यायचं, मगच आपण ते बॉल त्यामध्ये टाकणार आहोत। आता आपण तेल टाकूया। बॉल टाकूया। आपण सगळे मंचुरियन बॉल यामध्ये टाकून घेतलेले आहेत आप्पे पात्रात। आता हे व्यवस्थित मीडियम गॅसवर आपण होऊ देणार आहोत। यावर आता आपण झाकण ठेवलेलं आहे, कारण ज्या भाज्या आपण कच्च्या टाकल्यात त्याला एक क्रंचीनेस येईल। मीडियम गॅस ठेवायचा। आता आपण झाकण काढून पाहूया। बघा किती क्रंची झालेले आहेत एका साइडने। हे पुन्हा एका साइडने व्यवस्थित होऊ देऊ आपण। मंचुरियन बॉल्स दुसऱ्या साइडने झाले की नाही ते पाहूया। बघा अतिशय क्रंची झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे। आता आपण हे काढून घेऊया। न तळता आता सर्व हे व्हेजिटेबल मंचुरियन बॉल्स अगदी तयार आहेत बघा। तर अशा पद्धतीने आपले व्हेजिटेबल मंचुरियन्स बॉल अगदी इन्स्टंट मध्ये तयार आहेत। हे खूप हेल्दी आहेत, कमी तेलामध्ये। हे आपण डाएट मध्येही खाऊ शकतो, लहान मुलांना, वृद्ध व्यक्तींना सहज देऊ शकतो। आदल्या मधल्या वेळेत तुम्ही तुमच्या मुलांना ही रेसिपी नक्की करून खाऊ घाला आणि कशी झाली ती मला कमेंट्स मध्ये सांगा। आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। धन्यवाद।